नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आयचे मुख्य खबरो. श्री क्षेत्र गोकर्णचे कोटी तीर्थ तलाव गलीज स्वच्छ करचे म्हण भक्तांली मागणी. माजाळीत शिवाजी महाराजाले अश्वरूढ मूर्ती स्थापन करचो निर्णय. कारवारात चोरी केल्लो खतरनाक चोर पोलीस आल्या ताब्यात. काणकोणात कोमुनिदाद जमीन अतिक्रमण केल्ल्या विरुद्ध कारवाई. कुमठा व्हडेच इंजिन चोरिल्ल्या चोराक अटक. कुमठा पोलिसांनी कामगिरी. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 20 कोरोना पॉझिटिव्ह केस. आता सविस्तर खबरो. श्री क्षेत्र गोकर्णचे कोटी तीर्थ तलाव गलीज स्वच्छ करची भक्तांली मागणी. पुराण प्रसिद्ध श्री क्षेत्र गोकर्णच्या श्री महाबळेश्वर देवस्थानाच्या आवारातले कोटी तीर्थ तलाव शेळो आणि कचऱ्यान भन गलीज झाला. कोटी तीर्थ गंगेसारखे पवित्र असा असो भक्ताला विश्वास असा. अस्थि विसर्जन करचे, पिंड प्रदान करचे सगळे कार्य या तलावात जाता. देवाचे दर्शन घेवचे पयलीं कोटी तीर्थात न्हावनच देवळात प्रवेश करतात. पण आता प्लास्टिक कचरो, शेळो, प्लास्टिक बाटली आशिल्ल्यान भक्तांक नायलाजान न्हावचे पडटा. हे कोटी तीर्थ स्वच्छ दवरूं जाय म्हण भक्तान मागणी केला. माजाळीत शिवाजी महाराजाली अश्वरूढ मूर्ती स्थापन करचो निर्णय. कारवार तालुक्याच्या माजाळी भांडीशिट्टा हिंगा शिवप्रेमीन शिवप्रतिष्ठान कमिटी स्थापन केला. या कमिटीन हिंदवी स्वराज्याचो संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हेमगेली 18 फुटाची अश्वरूढ मूर्ती स्थापन करचो निर्णय घेतला. या निर्णयाक गावचे सगळ्या शिवप्रेमीन आनंदान जोरदार स्वागत केला. या हिंदवी स्वराज्याच्या पवित्र आणि मंगल कार्याच्या कामाक ज्या शिवभक्ताक आर्थिक मदत करची आसा तेमी अकाउंट नंबर 03242250037849 केनरा बँक माजाळी ब्रँच IFSC कोड SYNB 0000324 या बँक खात्यात नगद किंवा ऑनलाईन जम करचे असे या कमिटीचे अध्यक्ष श्री नितीन नंदा सावंत हेमी कळयला. आणि अधिक माहितीसाठी 9945874678 या नंबराचेर कॉल करून विचारणी करू शकतात असे तेमी कळयला. कारवारात चोरी केल्लो खतरनाक चोर पोलिसांच्या ताब्यात. कारवारात 3 दुकानात चोरी जाली. कारवार मारुती देवस्थाना बाजून आशिल्ल्या सिरील स्टुडिओ सुद्धा कुलूप फोडून खूप किमतीचे कॅमेरा आणि लाखावयर नगद चोरी केली. पोलिसाला चाणक्षपणान त्या चोराक धरूक पोलीस यशस्वी झाले. चोरी केल्लो चोर मूळ जोयडा ग्रामाचो म्हण कळला. चोरान चोरिल्ले सगळे वस्तू पोलिसांन ताब्यात घेतले. काणकोणात कोमुनिदाद जमीन हडप केल्ल्या विरुद्ध कारवाई. काणकोण नगरपालिका हद्दीत कोमुनिदादची जमीन काही लोकांनी हडप केली. नगरसेवक पाळोळे हिंची जवळजवळ 5 लाख चौरस मीटर जमीन काही लोकांनी नावारकन घेतली. तेमचे विरुद्ध काही सभासदान मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. तेजी 24 नोव्हेंबराक न्यायालयान तारीख दिला आणि दक्षिण गोवा कोमुनिदाद प्रशासकाक सर्वेकन अहवाल सादर करचो न्यायालयान आदेश दिला. आज कोमुनिदाद प्रशासक विशाल कुंडईकर हेमी मास्तीमळ हिंगा भेट दिवन प्रत्यक्ष कोमुनिदादचे जमनीचे अतिक्रमण पळयले. तेमचे बरोबर कोमुनिदादचे अध्यक्ष संजू देसाई, प्रशांत देसाई, सचिव सुलक्षा नाईक गांवकर आणि अन्य कर्मचारी हजर आशिल्ले. तेन्ना जमिल्ल्या स्थळी नागरिकांन कोमुनिदादच्या जमनी संबंधित प्रशासकाकडेन चर्चा केली. तेन्ना महिला वर्ग खूप संख्येन हजर आशिल्लो. कुमठा व्हडेचे इंजिन चोरिल्ल्या चोराक अटक. कुमठा तालुक्याच्या शशी हित्तल गावच्या मच्छीमाऱ्याली व्हडेचे इंजिन चोरिल्ल्या चोराक मालमत्ते सकट कुमठा पोलिसांनी अटक केली. राघवेंद्र सुरेश हरिकंत्र हेगेल्या मालकीचे व्हडेचे सुमार 1,25,000 रुपये किमतीचे यामा कंपनीचे इंजिन रात्रीन चोरी गेल्ले. या प्रकरणाची कुमठा पोलिसांत तक्रार दिली. पोलिसांनी तक्रारीची दखल घेऊन शोध सुरू केलो आणि चोरी गेल्ल्या इंजिना सकट 2 चोरा धरले. शशी हित्तल गावचो रवी नारायण हरिकंत्रा आणि कागल केणी गावचो संदीप हरिकंत्रा हेमी चोर आशिल्ले आणि तेमी चोरेसाठी वापरिल्ली ओमिनी कार ताब्यात घेतला. उत्तर कन्नड जिल्ह्यात 20 कोरोना केसेस मेळ्ळे. तेतूंतले कारवार 3, कुमठा 4, शिरसी 1,
येल्लापूरसह आणि मुंडगोडसह आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,207 कोरोना केसेस मेळ्ळे. तसेच तितूंतले 12,775 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजून 364 रुग्ण उपचार घेते आसात. 150 रुग्ण हॉस्पिटलांत तसेच 214 रुग्ण होम आयसोलेशनात उपचार घेतात. आतापर्यंत उत्तर कन्नडात कोरोनान 168 लोक मरण पावले. इतल्यात हे कारवार कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर अपडेट पुराय मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.